खेळाडू आहे, एक रफ्तारकार राजा म्हटलं जाईल त्याला. आणि बॅटिंग मध्ये ही चांगली बॅटिंग केली जाते. अमोल केळंबेकर यांचे ते शिष्य आहेत. त्याच्या या घडणीतून हा खेळ घडलेला खेळाडू आहे. त्याचप्रमाणे कैलास नवाळे यांचंही त्यांना मार्गदर्शन नेहमी असतं. राजेश वाडेकर, विलास गावडे, विलास नासनेकर अशी मोठी मोठी नावं आहेत या संघाच्या पाठीमागे. बघा पुन्हा एकदा काय चेंडू खेळून काढलाय बघा. कार्पेटच्या सहाय्याने एक सामना खेळून काढला आणि एक धाव. संघ थोडा अडचणीत असताना या दोन खेळाडूंनी जर हा सामना सांभाळून खेळलं तर नक्कीच या संघाचं पारडं जड राहील आणि सामना बघायला खूप मजा येईल. आणि कारण या संघामध्ये दोन्ही संघामध्ये कॅपेबिलिटी आहे की दोन्ही संघ कुठलाही रन चेस करू शकतात, रनाचा पाठलाग करू शकतात. पुन्हा एकदा कुंदन केदार कांबळीसाठी. आणि बघा काय चेंज ऑफ पेस, काय चेंज ऑफ पेस केला होतोय बघा. बक्षिसांचा पाऊस होतोय पुन्हा एकदा कश्यप शिंदे यांच्याकडून. रुपेश केळंबेकरने 3 लागोपाठ षटकार मारले तर त्यांच्याकडून 3,000 रुपये. कश्यप बाबू शिंदे हा कातेवाडी संघाचा, देवाच्या गोटणे संघाचा एक हुकमी एक आहे. घाटकोपरमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, देवाच्या गोटण्यामध्येही नाव चांगलं आहे. प्रसाद भुते यांचा तो पार्टनर आहे, माझा एक पाठीराखा आहे आणि क्रिकेटचा एक फॅन आहे, समाजसेवक आहे. बघा किती सारी अशी विशेषण लावली तर त्याला कमी पडतील असा हा कश्यप शिंदे, बाबू शिंदे, अप्पन जोशी यांच्याकडून आपल्याला बक्षिसांचं पारितोषिक घेताना. इथेही काही कारशिंगे गावातून पण कारशिंग साहेब इथे आलेले आहेत, त्यांनी लावलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे अशी राजापूर तालुक्यामध्ये भरभरून पैसे देणारे, स्पॉन्सरशिप देणारी लोक आहेत. आज मान्यवर आपल्या इथे बसलेत, त्यांनी आपल्या कॅच बघा, एक कॅच पकडल्यावर लगेच 100 रुपये लागू केले. 100 रुपये किंवा 200 रुपये देणं महत्त्वाचं नाहीये, पण नाव आणि आपल्या संघाला, आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देणं खूप महत्त्वाचं असतं. धन्यवाद कारशिंग साहेब, तुमच्याकडून आम्हाला आपल्या मंडळाला पण सहकार्य होते, खेळाडूंना प्रोत्साहन मिळते. चला पुन्हा एकदा मैदानात जाऊया. रुपेश केळंबेकर 3 षटकासाठी 3,000 रुपये. बाबू कश्यप शिंदे यांच्याकडून. आणि पहिला षटकार मला वाटतं मारला आहे, षटकार. घेऊन जायचे नंतर रुपेश केळंबेकर साठी. अरे बघा मिस शॉट झाला आहे. सचिन शिवणेकर यांचा चान्स होता. एक मोठा खेळाडू, मला वाटतं डी आहे, डिक्लेअर बॉक्स मध्ये, डी डिक्लेअर बॉक्स मध्ये. हॅलो माईक जरा बघा, माईक आवाज कट होतोय उपस्थित. हॅलो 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 बघा मिस चेंडू झाला होता, जबरदस्त कमबॅक केलाय बॉलरने. आणि पुन्हा एकदा रुपेश केळंबेकर, बघा काय उसळती केलेला चेंडू होता, काही चेंडू समजला नाही, निर्धाव चेंडू, कमबॅक कसा असा तर या खेळाडूकडून जाणून घ्यायचा आहे. नयन एक चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडू षटकार मिळाल्यानंतर पुन्हा एकदा त्याने कमबॅक केलाय. जबरदस्त गोलंदाजी करतो तो नयन, एक नवोदित खेळाडू आहे आणि सचिन शिवणेकर यांच्या मार्गदर्शनात तो खेळाडू घडतोय. पुन्हा एकदा लांब षटकार मारलाय तो रुपेश केळंबेकर याने. काय षटकार मारलाय बघा, पहा, जबरदस्त डोळ्याचं पारणं फेडणारा षटकार. डीजे जबरदस्त बॅटिंग करतोय ते रुपेश केळंबेकर. बघा आज रुपेश केळंबेकर सारखा एक नवोदित खेळाडू आपल्या इथे राजापूर तालुक्यामध्ये आपलं खेळाचं प्रदर्शन करताना आणि त्याला चांगलं प्रोटेक्शन मिळतंय आपल्या देवाच्या गोटणे संघाकडून. चला 2 चेंडू मध्ये 13 धावा आल्यात, मला वाटतं 4 चेंडू मध्ये 13 धावा आल्यात. आणि जबरदस्त कमबॅक करतो रुपेश. पुन्हा एकदा आडवा चेंडू, आडवा घेऊन मारला पटका बघूया. चांगली फिल्डिंग करतो तो केदार कदम.
हॅलो, काय बघा काय या बॉलिंग वरती म्हणजे या षटकावरती हल्ला चढवला होता. कमबॅक कसा करावा होता देवाच्या कोटी संघाकडून कमबॅक केला जातोय. धाव संख्या झाली ती 27 धावांचं इथे झाले 3 ओव्हरमध्ये 27 धावा झाल्यात. 3 चेंडू 3 षटकामध्ये 27 धावा. कमबॅक केला या षटकामध्ये 3 षटकार मारून 2 षटकार रुपेश केळंबेकर यांच्या माध्यमातून आणि 1 षटकार रुपेश गावडे यांच्याकडून. देवाचे गोटणे मॅन फ्रॉम उंबरवाडी देवाचे गोटणे यांच्याकडून दोघांसाठी दोन्ही बॅटरसाठी केदार आणि रुपेशसाठी प्रत्येकी 200 रुपये षटकारासाठी 500 रुपये षटकारासाठी प्रत्येक षटकाराला 500 रुपये. बघा पुन्हा एकदा षटकार मारलाय तो. चला 500 रुपये जमा करायचे आहेत. जबरदस्त. बघा काय फलंदाजी केली जाते. आक्रमक 2 षटकामध्ये थोडस बॉलंदाज हेवी झाले होते, गोलंदाज हेवी झाले होते, परंतु नंतर शेवटच्या आता या हनामानी षटकामध्ये दोन्ही फलंदाज एक आक्रमक भूमिका घेताना इथे दिसतोय तो केदार कांबळे आणि रुपेश केळबेकर. जबरदस्त 500 रुपयाचे पारितोषिक काढले. आपण दुसरीकडून 200 रुपये पारितोषिक होतं. प्रत्येक षटकारामागे फुल पाऊस पडतोय आपल्या या षटकामागे. राजेश वाडेकर पण मला वाटतं तयार आहेत पॉकेटमध्ये हात घालून. नक्की त्यांच्याकडून 100 रुपयाचे 200 रुपयाचे पारितोषिक नक्कीच येईल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा मला वाटतं पंचांचा अतिरिक्त धावांचा इशारा. पंच एकदम तीक्ष्ण नजरेने पाहताना येते. जबरदस्त कामगिरी करतात दोन्ही पंच. गेली 3 दिवस तिसरा दिवस हे उभे आहेत. एक आपल्याकडे यंग स्टार पंच आहेत, परंतु त्यांची भूमिका जबरदस्त एक नावान्यासारखी आहे. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता, परंतु हा सिक्सर जाऊ शकला असता, परंतु बघा कमबॅक केलाय बॉलरने. निर्धाव चेंडू टाकलाय. सचिन शिवनेकर शांत संयमी असा इथे गेम करताना त्याचप्रमाणे आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देताना येते. पुन्हा एकदा आणि हा बघा मिस शॉट झालेला आणि मला वाटतं केळंबेकरचा झेल होऊ शकतो आणि केळंबेकर बाद. मनोज नवाळे हेही अष्टपैलू खेळाडू आहेत आणि क्रिकेटमध्ये नाद करायचा नाही अंडरम बॉक्समध्ये असा हा घनाघाती ऑलराऊंडर फलंदाज गोलंदाज मनोज नवाळे आपल्या संघासाठी इथे योगदान देण्यासाठी उतरलेला आहे. मनोज नवाळे मेन फ्रॉम पाटवाडी देवाचे गोटणे सार्थक इलेव्हनचा खेळाडू. पुन्हा एकदा हा काय चेंडू समजला नाहीये आणि बघा काय फिरकी गोलंदाजी केली जाते ते या छोट्याशा खेळाडूकडून. जरा या बॉलरसाठी टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांकडून. जबरदस्त कमबॅक करतो हा बॉलर. एक नवोदित खेळाडू आहे मनोज नवाळे. मनोज नवाळे आणि केदार कांबळे. बघा का यॉर्कर चेंडू टाकला होता, मिस शॉट झाला आणि मला वाटतं क्रॉस चेंडू खेळण्याच्या नादामध्ये फक्त डिक्लेअर बॉक्स मध्ये बाईकच्या स्वरूपामध्ये की बॅट लागली. पंच लेग बाईज. ओके लेग बाईज. लेग बाईच्या स्वरूपामध्ये पंचाने डिक्लेअर केले. आता बघूया शेवटचे फुलटा चेंडू होता. बघा काय मिस शॉट झाला आहे आणि पुन्हा एकदा हा मिस शॉटचा डिक्लेअर बॉक्स मध्ये आणि बघा काय कमबॅक केला या खेळाडूने. जबरदस्त गोलंदाजी करतोय तो राज. जरा राजसाठी टाळ्या वाजायला पाहिजे. शेवटचे जे 4 चेंडू हाताळलेत ना काय गोलंदाजी केली आहे.
अशी नवोदित खेळाडू आपल्या राजापूर तालुक्यामध्ये घडतायत आणि खरोखर त्यांना असे प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि नक्कीच आपल्या राजापूर तालुक्यातून त्यांना नक्कीच प्रोत्साहन दिलं जाईल. आणि काय गोलंदाजी केली बघा, फिरकीला गोलंदाजी केली आणि आपल्या संघाला एक चांगल्या टार्गेटवरती नेऊन ठेवलं आहे ते, कारण मोठं टार्गेट, कारण तिसऱ्या षटकामध्ये जबरदस्त घणाघाती बॅटिंग झाली होती आणि परंतु शेवटच्या षटकामध्ये चांगले जगळून ठेवले या बॉलरने. खरोखर राज खूप काही चांगले गोलंदाजी केली. जिंकण्यासाठी आव्हान आहे ते 38, 24 चेंडू आणि 38 धावांची गरज. 24 चेंडू आणि 38 धावा. वर्सेस श्री गांगो 11 कोंडेतड JAN BC